नमस्कार. आज आपल्यामध्ये आग्रा घराण्याचे मूर्धन्य गायक पंडित अरुण कशाळकर हे आलेले आहेत आणि संगीताबद्दल त्यांच्याकडून बरंचसं काही आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आपण या रागाच्या संकल्पनेवरून सुरुवात करूया. राग या संकल्पनेबद्दल आपले काय मत आहे? आपण आपलं जे पूर्ण गाणं गातो ते आपल्याला कुठली तरी एक चाल पाहिजे असते. आपण चालच गात असतो. चालीचा अर्थ चालणं असं सुद्धा असतं. तर आपल्याला राग चालवायचा असतो. रागाचे सूर आपल्याला गळ्यातून उमटवायचे असतात. जे हातात धरून चालवायचे असं मी म्हणत नाही, ते आपल्याला गळ्यातून चालवायचे असतात. तर चाल या शब्दाला फार छान अर्थ आहे. कारण म्हणून आपण म्हणतो ह्या रागाची चाल काय, ह्या गाण्याची चाल काय, म्हणजे मुळात ते चालणं असतं. आणि रागाचे सूरसुद्धा चालत चालत आपण त्याच्यातून एक डिझाईन निर्माण करत असतो. असं समजा की आपण चालत चालतच एक डिझाईन करतोय. आपण डान्स करताना लोक जसे एक डिझाईन तयार करतात ते चालत चालतच करत असतात. तर म्हणून मी मुद्दा म्हणतो की आपल्याला रागाचे सूर चालवायचे असतात. आपल्या गळ्यातून आपण ते सगळं करतो, पण त्याला मी एक मुळात चाल म्हणतो. आणि रागाच्या मूळ स्वभावानुसार आणि गाणाऱ्याच्या स्वभावानुसार सुद्धा त्या सुरांना एक रंग प्राप्त होतो. रागाला स्वतःचा एक रंग असतो. सुरांचा एक रंग असतो आणि माझ्या स्वभावाचा एक रंग आहे. त्यानुसार मी ते दोन्ही मॅच करत करत एक स्वररंग, ज्याला आपण रागरंग सुद्धा म्हणू, तो निर्माण करत असतो. आणि नंतर मी बंदिश मांडतो, नंतर आलाप मांडतो, नंतर ताना म्हणतो. आणि हे सगळं पूर्ण करून एक रागचित्र निर्माण करत असतो. राग मांडण्यासाठी आपल्याला एक बंदिश ही हवी असते. तर रागामध्ये बंदिशीचं महत्त्व काय आहे आणि ती कशा वेगळ्या पद्धतीने मांडली जाऊ शकते? बंदिश या शब्दाला माझ्या मते दोन अर्थ आहेत. बंदिश म्हणजे एक बंदिस्तपणा. आपल्या संगीतात हल्ली बंदिश किंवा बंदिश या शब्दाला जास्तीत जास्त महत्त्व प्राप्त होत चाललेलं आहे. कारण आपण जर जास्त मोकळे झालो, जास्तच मुक्त झालो, तर त्याच्यातला बंदिस्तपणा नाहीसा होतो आणि सगळं ते ढिसाळ होत जातं. तर आपल्याला कुठलाही आपला परफॉर्मन्स, कुठली गोष्ट अशी ढिसाळ असलेली चालत नाही. त्याच्यासाठी बंदिश हा शब्द बऱ्यापैकी सध्या उपयोगात आणला जातो आहे. त्याला बऱ्यापैकी महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपण म्हणतो की कॉम्पॅक्ट ज्याला म्हणू, याचा परफॉर्मन्स चांगला बंदिस्त होता. याचा अर्थ तो छान कॉम्पॅक्ट होता. आणि प्रत्येक गोष्ट कॉम्पॅक्ट असणं याला आपण महत्त्व देतो. तर रागाचं रूपसुद्धा कॉम्पॅक्ट पाहिजे, आपला आविष्कारसुद्धा कॉम्पॅक्ट पाहिजे. मग बंदिशीच्या माध्यमातून हे आपण सगळं करत असतो. आपण त्याच्यासाठी समजा एक रागाची चाल आहे, पण रागाची चाल असली तर रागाची चाल आपण म्हणू शकत नाही. रागाची चाल म्हणजे आरोहावरातूनही एक रागाची चाल निर्माण होते. तर त्याच्यासाठी आपण मूळ पाया काय धरतो, ते आपली शब्दबंदिश. एक मोठ्या ख्यालाची बंदिश आणि एक छोट्या ख्यालाची बंदिश हा आपल्या पूर्ण आविष्काराचा पाया आहे. आपण मोठ्या बंदिशीपासून सुरू करतो, छोट्या बंदिशीवर ते संपवतो. पण तो पाया आपला मजबूत करून करून त्याच्या अनुषंगाने बाकीचे सुद्धा पैलू उलगडत नेत असतो. आग्रेवाले जेव्हा नोमतोम करतात, नोमतोम हा सुद्धा बंदिशीचा एक भाग आहे. ती सुद्धा आपल्याला बंदिस्त पाहिजे असते. कारण आपण रागाच्या आरोहातून
काही फारसं एकदम गाऊ शकत नाही. आरोह म्हणजे काय होतं, ते एक रिंग रोड आहे. जाताना एक सारेगम पधनिसा आणि सानी धप मगरेसा, ह्या रस्त्यांनी एक आरोह आणि एक अवरोह असे सगळीकडे दिलेले असतात. पण आपल्याला गायचं काय असतं, त्याचं जे वर्तुळ तयार होतं त्याच्या आत फिरायचं असतं. हा बाहेरचा रस्ता एका दृष्टीने आरोह. आपण नुसतं असं म्हणू शकतो का की सारेगप धसा साधप गरेसा, ह्याच्यातनं काय करणार आहात तुम्ही? मग सारेगप धसा साधप गरेसा ह्याच्यात आपण सारेग पर्यंत गेलो की भूपाली असला तर पळत हे लाव ग रे प ग ध प ग रे ग ग रे ध ध सा सा रे ग रे प ग ग प ध प ग रे ग प सा ध प ग रे ग ध प ग रे ग रे सा रे ध ध सा. ह्याच्यात आपण नुसतं सा रे ग प ध सा ध प ग रे सा असे आरोह होऊन काही भूप होत नाही. तो भूप नीट मांडता येत नाही. माझ्या तर मते असं आहे की हे आरोह सुद्धा घोटून घेण्याची जरा पद्धत आहे. पण आरोह जर घोटून घेतलं तर त्याची एक चाल आपल्या डोक्यात बसते. त्या सिक्वेन्समध्ये आपल्याला तो सिक्वेन्स आपल्याला कायम करायचा नसतो. त्याच्यासाठी आपण रागाचं चलनच शिकवलं पाहिजे. रागाचं चलन शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आरोह घोटून घेणं महत्त्वाचं नाही, हे माझं स्वतःचं मत आहे. तर त्याच्यातनं ती बंदिश गाता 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 आपले सूर पक्के होतात. सूर पक्के झाल्यानंतर ती चाल आपल्या डोक्यात ठसते आणि आपण नोमतुम करतो, आकाराचे आलाप करतो. तेव्हा ती चालच आपण गात असतो. ती भूपाची चाल गातो, पण त्याच्यातून भूप नेमका पाहिजे तसा पुढे येतो. हे बंदिशीचं महत्त्व आहे आणि त्याच्यातून निघणाऱ्या आविष्काराचं पण हे महत्त्व. आता बंदिश मांडल्यानंतर रागाची आलापी किंवा त्या बंदिशीत आलाप करणे ही एक संकल्पना पुढे जन्माला येते. तर ही संकल्पना काय आहे आणि हे आलाप कसे सुचत जातात पुढे पुढे? आत्ता जे सांगितलं की आपल्याला चाल मांडायची आहे रागाची. संथ लयीमध्ये गाणं म्हणजे आलाप आणि द्रुतलयीत गाणं म्हणजे ताना. आपण आलाप आणि ताना मिळून राग मांडत असतो. तर राग मांडता मांडता आता ते पण मी अनुषंगाने सांगतो की आरोह अवरोह जे असतात ते आपल्याला वादी संवादीचं काही दिग्दर्शन करत नाही. कारण आपण सरळ म्हणत जातो आणि सरळ येतो. चलन आपल्याला वादी संवादीचं दिग्दर्शन करतं. चलनात आपण थांबत जातो. कुठे गवर थांबायचं, धवर किती थांबायचं आहे, थांबायचं की नाही, साचं काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी चलनातून दिसतात. ह्या सुद्धा आरोह अवरोहातून दिसत नाही. तर हे चलन पक्क झाल्यानंतर आपण स्वरांच्या जोड्या तयार करतो आपल्या मनात. वादी संवादी ही एक जोडी असते असं आपण मान्य करू, पण ती एकच जोडी नसते. आपण जसे वेगवेगळ्या सुरांवर थांबत जातो तेव्हा त्या सुराशी संवाद साधणारे इतर सूर एक एक जोडी तयार करतात. परेची एक जोडी होऊ शकते, गधची एक जोडी होऊ शकते, पसाची एक जोडी होऊ शकते. अशा जोड्या वेगवेगळ्या रागात, मी आता भूपापुरतं बोलत नाही आहे, पण अशा आता पसाची जोडी प्रत्येक वेळा तयार होऊ शकते कारण ते नैसर्गिक संवाद आहे. गधची जोडी तयार होऊ शकते म्हणजे 4 आणि 5 सुरांचं जे अंतर आहे, ज्याला आपण षड्ज मध्यम भाव किंवा षड्ज पंचम भाव म्हणतो, त्या जोड्या आपलं नातं गाता गाता व्यक्त करू शकतात आणि आपण त्या सुरांना पकडून ती नाती व्यक्त करायची आहे, ती नाती प्रोजेक्ट पण करायची आहे.
त्याच्यातनं पुन्हा ते रागाचं रूप पुढे पुढे येत राहतं. हे त्या वादी संवादी या संकल्पनेचं महत्त्व आहे. पण वादी संवादी हे नुसतेच एकच जोडी महत्त्वाची नसते, त्याच्याबरोबर गाता गाता वेगवेगळ्या जोड्या पुढे येत राहतात, त्यानुसार आपण आलाप करत राहतो. आणि मग वेगवेगळ्या सुरावर थांबल्यानंतर आपल्याला वेगवेगळी कॉम्बिनेशन सुचत जातात. आलाप सुचतात कसं, म्हणजे याला काहीतरी असा एक बेस असावा लागतो. आपण बंदिश गायला नंतर आपल्याला एक चाल सुचली, ती गुणगुणायला लागल्यावर आपल्याला काहीतरी आलाप सुचायला लागली. नंतर आपण आपल्या मनातलं काहीतरी जोड्या तयार केल्या, नंतर आणखी काहीतरी सुचायला लागलं. आणि असं करत करत वेगवेगळं काहीतरी हळूहळू आपल्या मनात येतच राहतं, त्या चालीतून पक्क होतच जातं. आणि एखाद्या वेळा एखादं भन्नाट काहीतरी सुचतं, मग त्याला आपण जरा चमकतो, अरे काहीतरी छान कॉम्बिनेशन झालं. हे जे काही आपल्याला सुचतं ना, ती आलापी आहे, ती बंदिशीवर आधारलेली आहे, असं मला मुद्दाम सांगायचं आहे. वा. आलापीनंतर जो महत्त्वाचा टप्पा ख्याल गायकीमध्ये येतो तो म्हणजे ताना आणि बोलताना. तर मला असं विचारायचं आहे की ताना आणि बोलताना घेताना गायकाला उपजत एक ज्ञान असतंच, परंतु ते अधिक चांगलं होण्यासाठी काय तालीम दिली गेली पाहिजे आणि ही तालीम देताना सगळ्यात कठीण काय वाटतं? आधी मी मागचा मुद्दा पुढे नेतोय आलापाचा. आग्रा घराण्यामध्ये एक नोमतोमची आलापी आहे. नोमतोमची आलापी म्हणजे तराण्याचे शब्द, दुसरं काही नाही असं समजूया. तर नोमतोमची आलापी करताना आपण वेगवेगळ्या लयी एस्टॅब्लिश करतो. थोडं सूर लाव. रे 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 धीरे रे धीरे धीरे रे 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 धीरे रे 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 धीरे रे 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 धीरे रे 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 ना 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 रे ता ना ना रे ना ना रे ना ना रे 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 ना रे रे थ रे थ रे ना ना रे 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 ता ना ना रे ता ना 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 रे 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 ना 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 ना. ही जी नोमतोमची आलापी आहे, माझ्या मते असा की ह्या नोमतोमच्या आलापीमधून पुढची बरीचशी दालनं उघडली जातात. ह्याला आपण नोमतोमची आलापी म्हणतो. सर्वसाधारण समज आहे की आलापी म्हणजे अगदी संथ लयीतच झाली पाहिजे. बऱ्याच घराण्यामध्ये अशी अपेक्षा आहे आणि गाणं सुरुवातीला संथ लयीत सुरू होतं हेही तेवढंच खरं आहे. जसं तबल्यामध्ये पेशकारांनी सुरू होतं ते तबल्यातले आलापच आहे पेशकार म्हणजे, तसे गाण्यामध्ये पण संथ लयीतून काहीतरी सुरू होतच होतं. परंतु ते पुढे पुढे नेताना वेगवेगळ्या लयी वापरत वापरत आपण लयीचे युनिट्स निर्माण करत राहतो आणि ते लयीचे युनिट्स आलापासाठी सुद्धा उपयोगी पडतात. आणि ते युनिट्स आपण नोमतोमच्या आलापीत जास्त वापरतो. आणि ते एकदा सुरू झाल्यानंतर आपण फास्ट जेव्हा ती नोमतोमची आलापी करतो तेव्हा ती तानेपर्यंत जाते. आलापातून सुरू होते आणि ती तानापर्यंत जाते, कारण आपण फास्ट लयचे सुद्धा आलाप करतो नोमतोमचे. तर आता आता उत्तर असं आहे तुझं की आलाप सुचतात कसे. हे सगळं करताना लयचा जितका जास्तीत जास्त वापर आपण करत जातो तितक्या आपल्याला वेगवेगळ्या युनिट्स सुचतात आणि वेगवेगळी डिझाईन्स सुचतात. प्रत्येक घराण्याची आपली काही डिझाईन्स असतात, ती हळूहळू त्यांनी ती डेव्हलप केलेली असतात. तर ती डिझाईन सुचल्यानंतर त्या डिझाईन्सवर आधारित सुद्धा आलाप होतात. जयपूरचे आलाप वेगळे असतात थोडेसे,
आग्रा घराण्याचे आलाप वेगळे असतात, ग्वाल्हेर घराण्याचे वेगळे असतात, किराणा घराण्याचे सुद्धा वेगळे असतात. ते एक घराणं शिकल्यानंतर दुसऱ्या घराण्यात काय होतं ते आपल्याला आधी कळतं आणि आपल्या घराण्याचं वैशिष्ट्य काय ते पण कळतं. म्हणजे आपण जर मी एखाद्या घराण्याची गायकी गातोय असं मला जेव्हा सांगायचं असतं तेव्हा मी इतर घराण्याची गायकी बाजूला ठेवून माझ्या घराण्याची गायकी मांडत असतो. कारण माझ्या घराण्याची गायकी शिकल्यानंतर मला दुसऱ्या घराण्यात काय चालतं हे सुद्धा कळतं. बरेचदा काय होतं की हल्ली आम्ही घराणी वगैरे काही मानत नाहीत असं म्हणण्याची पण एक फॅशन झालेली आहे. आम्ही सगळ्यांमधलं चांगलं चांगलं घेतो आणि आम्ही मांडतो. सगळ्यांमधलं चांगलं चांगलं म्हणजे आधी तुमच्यातलं चांगलं ते कळलं का तुम्हाला? तुमचं घराणं जे आहे त्याच्यातलं चांगलं काय ते तुम्हाला आधी कळायला पाहिजे. मग तुमच्यातलं चांगलं काय आम्हाला कळेल, ते माझ्यापासून वेगळं कसं आहे ते कळेल. मग मला माझ्या घराण्याची गायकी जर जशीच्या तशी मांडायची असेल तर मला तुमच्या घराण्यातलं कळल्यावर तुमच्या घराण्यातलं माझ्या गायकीमध्ये येऊ नये हे तर आधी कळावं लागेल, कारण मी माझ्या घराण्याची गायकी मांडतोय. पण हे झाल्यानंतर आपल्याला इतर घराण्यांमध्ये चांगलं काय आहे हे कळायला लागतं. आणि हे कळणं राग मांडणीसाठी म्हणजेच पर्यायाने आलापासाठी, तानांसाठी आणि सगळ्या पूर्ण आविष्कारासाठी अत्यंत आवश्यक असतं. आपण चित्रकलेमध्ये पाहतो, कलेमध्ये सुद्धा वेगवेगळी घराणी आहे आणि वेगवेगळी डिझाईन्स आहेत. आपल्याला त्याच्यामध्ये युनिफॉर्मिटी पाहिजे असते. एक डिझाईन शेवटपर्यंत न्यावं लागतं, त्याचीच काहीतरी चित्र बनवावी लागतात डिझाईन्सची, तेव्हाच ते त्या घराण्याचं आहे पेंटिंग असं आपल्याला जाणवतं. आपल्या गाण्यामध्ये नेमकं तेच आहे. आपली आधी डिझाईन्स ठरवावी लागतात, छोटी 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 किंवा मोठी सुद्धा, आणि नंतर ती मांडत मांडत जावी लागतात. तसं करणं त्याला राग मांडणी म्हणतात. राग मांडणी म्हणजे दुसरं काय करतो आपण, सूर मांडतो. म्हणजे आपल्या घराण्याच्या डिझाईन्सच्या मार्फतच आपण सूर मांडत जातो आणि ती डिझाईन स्वच्छ दिसायला लागली की समोरचा माणूस म्हणतो की हा या घराण्याचं गाणं गातोय. तर आपण काहीतरी ॲट काहीतरी मांडत गेलो तर मग लोक म्हणतात की ह्याच्या गाण्याला शिस्त नाही आहे, ह्याच्यामध्ये काय मांडणी दिसत नाही आहे, याच्यामध्ये काही विचार दिसत नाही आहे आणि यांच्या घराण्याचे सिद्धांत काय ते सुद्धा कळत नाही. सगळ्यात पुढची गोष्ट तर एक गोष्ट आधी पक्की करावी लागते. आणि मगापासून मी सांगतोय की बंदिस्त हे त्याच्या मागचं पहिलं तत्व आहे. आलापीमध्ये बंदिस्तपणा, बंदिशीमध्येही बंदिस्तपणा, नंतर पहिल्या आलापीमध्ये म्हणजे मी नोमतोमध्ये सांगतो, आणि नंतर आपण आकारात जे करतो, नोमतो नंतर आपण आकार मांडतो बंदिश गात असताना, त्या आकारामध्ये पण बंदिस्तपणा लागतो. कारण त्याच्याबरोबर आपण शब्दबिब्द वापरतो, पण तो त्या मधले आलाप चाललेले असतात आणि त्याच्यानंतर तानापर्यंत जातो. सगळ्या गोष्टीला बंदिस्तपणा आवश्यकता आहे आणि त्याच्या मागे ही बंदिश फार महत्त्वाची आहे. बंदिशीच्याच या विषयावरून आपल्याला एक अजून मला विचारावंसं वाटतं की अनेक लोकांनी अनेक घराण्यांमध्ये अनेक बंदिशी रचल्या आहेत. आपण ज्या बंदिशी सादर करता त्या आपल्याला कुठून मिळाल्या, कशा मिळाल्या, आणि आपण स्वतःही 150हून अधिक बंदिशींची रचना रसदास या टोपण नावाने केलेली आहे. तर या बंदिशी आपल्याला कशा सुचल्या आणि कोणाच्या बंदिशी श्रवणीय आणि कालातीत वाटतात? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, शब्दबंदिशी सुद्धा चांगल्या रचणं म्हणजे तुम्हाला चांगलं गाणं येतं असा अर्थ होतो. कारण मगापासून जे सांगतोय बंदिशीचं महत्त्व, तर तुम्हाला तुमचं रचना कौशल्य हे पराकोटीला जाऊन पोचलं की तुम्हाला बंदिश चांगली रचता येते. आपल्या
गाण्याच्या काही स्टेजेस मानलेले आहेत की आधी तुम्ही शिष्य आहात, नंतर परफॉर्मर आहात, नंतर गुरु आहात, नंतर रचनाकार आहात. तर रचनाकार ही शेवटची स्टेज मानली जाते की तुमचं शिक्षण, तुमचा विचार हा जेव्हा पराकोटीला जाऊन पोचतो तेव्हा उत्स्फूर्तपणे जे काही तुमच्या हातून घडतं ती बंदिश असते. आणि हे प्रत्येक ह्याच्यात आहे. आता सांगितलं आपण दोन्ही अर्थाने बंदिशीचा विचार करायचा आहे. तेव्हा तुम्ही एक आवर्तन गाता गाता मांडलं तरी सुद्धा ते चांगल्या शिक्षणानंतर मांडल्या गेलेलं आवर्तन म्हणजे ती पण एक बंदिशच ठरते. त्याच्यानंतर तुम्ही गाता गाता जे काय करत असतात, गाताना तुम्ही पॉझेस घेता, सगळं करतं. ते मी चित्रकलेचं वारंवार उदाहरण देतोय की चित्रकलेमध्ये सुद्धा जो मधला भाग सोडलेला असतो त्याला काय म्हणतो आपण की आकृती आणि अवकाश. त्याच्यात अवकाश हा शब्द आहे. तर आकृती, बऱ्याचशा आकृत्या एकत्र येत असतात गाता गाता गाता, आणि बरेचसे अवकाश सुद्धा येत असतात. ऑर्बिट हा सुद्धा अवकाश आहे. तर हे चित्रामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतं आणि चित्रामधले अवकाश एक डिझाईन निर्माण करतात. आपल्या गाण्यामधले अवकाश बघता येत नाही, त्याच्यामुळे काय डिझाईन निर्माण केलं हे स्पष्टपणाने दिसत नाही. पण आपल्या गाण्याच्या अवकाशांना सुद्धा खूप महत्त्व असतं. हे ऐकणारा आणि गाणारा समजू शकतो की या अवकाशाची गंमत काय आहे. आणि त्या अवकाशाने एक डिझाईन तयार होत आपला आविष्कार सुद्धा वरच्या दर्जाला जाऊन पोचतो. पुढे काय विचारत होता? तर बंदिशी बद्दल आपण बोलतो की विशेष कोणाचा उल्लेख आपल्याला करावासा वाटतो आणि कोणाच्या बंदिशी श्रवणीय आणि कालातीत वाटतात. त्याच्यातही काय होतं सांगतो. प्रत्येक माणूस थोड्याशा तरी बंदिशी चांगल्या करतो. जो काही लेव्हलला जाऊन पोचलेला आहे, सगळ्याच्या सगळ्या बंदिशी चांगल्या होत नाहीत. आणि एखाद्या माणसाच्या सगळ्या बंदिशी कधीही टाकाऊ नसतात, कारण त्याचा विचार काहीतरी चाललेला असतो. हे परफॉर्मन्समध्ये आहे, हे बंदिशीमध्ये आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. जो एखादा चांगल्या गुरुकडे थोड्या वर्ष शिकलेला आहे त्याच्याजवळ काही तर चांगल्या गोष्टी असणारच आहेत. तर त्या चांगल्या गोष्टी सुद्धा जशा वाढत वाढत जातात तेव्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याच्यातून उत्स्फूर्तपणे तो बंदिशी करायला लागतो. पण त्या बंदिश करता करता आपण जेव्हा नेहमी म्हणतो की भट्टी जमली पाहिजे, भट्टी जमणं हा एक भाग असतो. माझं आज गाणं रंगलं म्हणजे भट्टी जमली, बंदिश चांगली झाली म्हणजे बंदिशीची भट्टी जमली, असं सगळं जे असतं. तर एखाद वेळा आपल्याला एक उर्मी इतकी दाटून येते जबरदस्त की आपल्या हातून काहीतरी चांगलं निर्माण होतं. असं तो जेव्हा क्षण आपल्याला पकडला जातो तेव्हा ती चांगली बंदिश निर्माण होते. म्हणून कोणाच्या चांगल्या बंदिशी असं जर विचारशील तर आता आपल्याला सगळ्यांच्या चांगल्या बंदिशी आपल्याला परंपरेने मिळालेल्या आहे. आपल्याला कित्येक बंदिशींचे करते कोण आपल्याला माहीत नाही. आता अदारंगाच्या बंदिशी खूप आहेत, हे एकच आपल्याला माहिती आहे. पण ज्या गाण्यांमध्ये त्यांची नावं नाहीत आणि ज्या बंदिशी चांगल्या आहेत त्याचे रचनाकार कोणी माहीत नाहीत, पण त्यांची सुद्धा ती उर्मी की त्याच्यातून आलेली ही चांगली बंदिश आहे. तर त्यांच्या चांगल्या शिक्षणाचा तो परिणाम आहे ना. म्हणून मी नेमकी नावं घेऊ शकत नाही, पण तरी सांगायचं असलं तर सांगू शकतो की फयाज कासाबांच्या चांगल्या बंदिशा, कारण त्यांच्या आधीच्याही खूप लोकांच्या बंदिशी चांगल्या आहेतच. रंगानंतर सुद्धा चांगले बंदिशकार होते. आपल्या हल्लीच्या काळात जर सांगायचं असलं तर फयाज खां साहेब, मग विलायत हुसेन खां साहेब, मग खादिम हुसेन खां साहेब, अजमत हुसेन खां साहेब, मग गजानन बुवा आणि बबनराव माझे गुरु यांनी तर बंदिशी केल्या. नंतर
रातंजनकरांनी बंदिशी केल्या, खूप लोकांनी केल्या, म्हणजे अजून 10 नावं मला सांगता येतील खरी. तर ह्या लोकांच्या शिक्षणाचा तो परिणाम होता. त्याच्यामुळे अमक्याच्याच बंदिशी चांगल्या आहेत असं मात्र सांगता येत नाही. फक्त मांडणीबाबत मी सांगू शकतो की फय्याज खाँसाहेबांनी बंदिशी खूप चांगल्या मांडल्या. त्या खूप चांगल्या मांडल्या. त्याचं कारण त्यांची गायकी तितकी जबरदस्त होती. त्यांच्या गायकीमध्ये नजाकत होती. फय्याज खाँसाहेबांच्या गायकीत सगळं चांगलं होतं खरं विचार. आपण एक त्यांच्या एखाद्या बंदिशीचं उदाहरण बघू शकतो का? म्हणा, चला. जौनपुरी त्यांनी गायलेली ही चीज आहे. रे फुलवन की गेंदन में कामर, फुलवन की गेंदन में कामर, फुलवन की गेंदन में कामर. रे अरे नीता पियर फुलवन की गेंदन में कामर. रे अरे नीता पियर फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की गेंदन में, फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की गेंदन में कामर, फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की गेंदन में कामर, गेंदन में गेंदन में का, फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की, फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की, फुलवन की गेंदन में कामर. फुलवन की, फुलवन की गेंदन में कामर. अरे हरे मीता पी हर आवा. फुलवन की, फुलवन की गेंदन में कामर. अरे हरे मीता फुलवन की, फुलवन की, फुलवन की गेंदन में का, गेंदन में का, गेंदन में कामर. फुलवन की गेंदन में कामर. वा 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 वा, सुंदर. ही वेगळ्या वेगळ्या प्रकारात मी गाऊन एवढ्यासाठी दाखवली की चांगल्या बंदिशींना फ्लेक्झिबिलिटी कशी असते. मी कुठून पण निघालो होतो, मुळातल्या त्याच्या जागा सोडून सुद्धा निघालो होतो, पण मी त्याची सम बरोबर पकडली. चांगल्या बंदिशीचं हे लक्षण आहे. पण फय्याज खाँसाहेबांनी बंदिशी चांगल्या केल्या, चांगल्या निवडल्या आणि चांगल्या मांडल्या. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. म्हणून आज मी तिला तरी मी फय्याज खाँसाहेब बंदिशीचे बादशाह समजतो. इथून आपण पुढे वाढूया. आता काही विशिष्ट रागांकडे आता वळूया.
मारवा, मालकंस, जौनपुरी हे सगळे राग सगळ्या घराण्यांमध्ये जवळजवळ गायले जातातच. हे कोणी उत्कृष्ट सादर केलेले आहेत असं आपल्याला वाटतं? हा प्रश्न थोडा विचित्र आहे खरं म्हणजे. कारण आपण असं म्हणू शकत नाही एकाच माणसाने हे राग चांगले गायले. आपण तसं आता म्हटलं तर मी सांगितलं फैयाज कासाबांनी जितके राग गायले तितके चांगलेच गायले. नंतर आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आमचे गुरु हे राग सगळे म्हणायचे त्यांनी चांगलेच गायले. इतरही घराणे त्या ग्वाल्हेरवाल्यांनी पण चांगले गायले. याच्यातले काही राग जयपूरवाल्यांनी सुद्धा चांगले गायले. हे तेवढंच खरं आहे की काही घराण्यांच्या नावावर काही राग लागलेले असतात. कारण त्या त्या काळात त्या त्या घराण्याचा तो गायक नेमके ते राग चांगले म्हणतो म्हणून सांगतात. हे आग्रेवाले चांगले म्हणतात. आग्रेवाले चांगले म्हणतात म्हणजे तो आग्रेवाल्यांचा गवई खूप चांगलं गात असतो बरं का. मग ग्वाल्हेरवाल्यांनी एखादा आता आपण सरळ साधे जे राग आहेत भूप असो, केदार असो, बागेश्री असो, जे काय हे साधे साधे राग आम राग ज्याला म्हणतो ते ग्वाल्हेरवाल्यांनी खूप चांगले गायले. पण तसं पाहिलं तर मग ते राग आग्रेवाल्यांनी पण चांगले गायले. ते सगळे राग किराणा घराण्याने सुद्धा चांगले गायले. किराणा घराण्याचे सुद्धा कित्येक राग हे सुरुवातीचेच राग त्यांनी मालकंस गायले. ते सगळे म्हणजे काय यमन गायले, मालकंस गायले, अभोगी गायले, जे काय असेल ते. तर माझं असं म्हणणं आहे की अमक्याच कोणीतरी तो राग चांगला मांडला असं म्हणणं जरा धारिष्ट्याचं आहे. म्हणजे इतर लोकांवर तो अन्याय पण होणार आहे. त्याच्यामुळे खूप लोकांनी ते राग चांगले गायले. याचं उत्तर एवढंच आहे की काही लोकांनी गाऊन गाऊन ते राग प्रसिद्ध केल्यामुळे त्या त्या माणसाच्या नावावर ते राग मात्र लागले. एवढं खरं आहे. या रागांमध्ये या रागांचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण कशात आहे? आता रागाचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण जर मानायचं असेल, वास्तविक सगळ्या रागांची वैशिष्ट्य सारखीच आहेत. रागभाव निर्माण करणं, प्रत्येक रागाला एक भाव आहे आणि तो स्पष्टपणाने काहीतरी सांगण्यापेक्षा की आता असं सांगितलं जातं की मारू बिहाग जरा हलका फुलका राग आहे, दरबारी आहे तो गंभीर आहे, त्याच्यातून कानड्याचे प्रकार गंभीर आहे. हे सगळं मान्य असलं तरी यात त्याला मी एक जनरल टर्म वापरतो की त्या त्या रागाचा भाव आपल्याला प्रोजेक्ट करता आला पाहिजे आणि ती स्वरमयता निर्माण करता आली पाहिजे. एकदा पिन पॉइंट करणं कठीण आहे की हे एवढ्यासाठी सांगतो. मी जर मानलं समजा की मारू बिहागचा रस किंवा भाव हलका फुलका आहे आणि दरबारीचा गंभीर आहे, पण चिजा जर बघितल्या तर हे दोन्ही राग वेगवेगळ्या प्रकारांनी वापरले गेलेले आहेत. मारूबिहागाचा जर ख्याल मांडला, विलंबित ख्याल, तर त्याच्यात गांभीर्य निर्माण करता येऊ शकतं. आणि दरबारी कानडा जर फास्ट लईत गाता तर त्याच्यात हलके फुलके पण सुद्धा निर्माण करू शकतो. आणि त्याच्याबरोबर कोणत्या तुम्ही बंदिशी वापरल्या, बंदिशींचे शब्द काय आहे, तुमच्या मनात कुठचा त्यावेळी भाव निर्माण झालेला आहे किंवा बंदिश गाता गाता तुमच्या मनात काय भाव निर्माण होतो आहे, या सगळ्याचा परिणाम त्या रसावर होतो. त्याच्यामुळे कोणचा राग हे मान्य केलेलं आहे आपल्या शास्त्रांनी, पण प्रत्यक्षात त्याचा तितका उपयोग होत नाही आहे. कारण मी जर समजा दरबारीचा गंभीर असा जर रस तुम्हाला सांगितला आणि मी त्याच्यात तराणा म्हणतोय, तराणा म्हणताना गंभीर रस कसा निर्माण होईल? तराण्याची गती आधी फास्ट आहे, फास्ट गती झाली त्याच्यात एक चंचलपणा येतो, त्याच्यात हलकेपणा येतो आणि तो राग हलका फुलका होऊन जातो. मग त्याच्यासाठी दरबारीमध्ये चांगल्या विलंबितामध्ये एक ख्याल मांडावा लागतो. त्याचे शब्दसुद्धा असे चांगले गंभीर असावे लागतात. मग तो भाव तुमच्या मनात निर्माण होतो आणि नंतर तुमचं एक्सप्रेशन ते गंभीर होतं.
हा गाण्यासाठी विचार करण्याची महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी मला एक वाटतं की नेमका जर तो भाव निर्माण व्हायचा असेल तर आपल्याला सगळ्या प्रकारांनी स्टँडर्डायझेशन गरजेचं आहे. सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की दरबारी हा गंभीररित्याच मांडला गेला पाहिजे, त्याच्या चिजा तशाच झाल्या पाहिजे, म्हणजे तुमच्या मनात तोच भाव निर्माण होईल. नंतर तुम्ही आलापही तसेच कराल आणि काही वेळानंतर तो राग थांबवता आला पाहिजे. हे का तुम्हाला सांगतो? जुना एक किस्सा आहे की कोणीतरी दरबारी वाजवत होता वाद्यावर आणि तो पंचम दैवतापर्यंत गेला आणि त्यांनी बंद केलं. ऐकणाऱ्यांनी विचारलं की तुम्ही पुढचे स्वर का नाही लावले? त्यांनी तेव्हा विचारलं, दरबारी पंचमाच्या पुढे असतो का? जर तुम्हाला रागाचा तो भाव नेमका निर्माण करायचा असेल तर हा जसा एक किस्सा आपल्याला सांगतात तसं आपल्याला मी कोणाला तरी उद्या तुला विचारू शकलो पाहिजे की दरबारीमध्ये काय फास्ट प्लेची चीज असते का? तसं पंचमाच्या पुढे दरबारी असो का किंवा दैवताच्या पुढे दरबारी असतो का असं कोणीतरी विचारलं तर मी विचारायला पाहिजे की फास्ट प्ले दरबारी असतो का? पण आपण हे सगळं स्वातंत्र्य घेतलेलं आहे आणि आपण ह्याचं उत्तर देतो की मला जसं वाटेल किंवा त्या त्या व्यक्तीला जसं वाटेल तसा तो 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 राग मांडला जाईल. मग हे आपले दोन विरुद्धार्थी विचार एकत्र आलेले आहेत की मी स्लो लईचा ख्याल गाणार, त्याला जोडून द्रुत चीज गाणारच आहे आणि ती कुठल्याही भावाची असली तरी सांगताना मात्र मी सांगणार की दरबारीचा रस गंभीरच आहे. बरं, हा एक विरोधाभास आहे. हा मला प्रत्येक वेळा जाणतो आणि सगळे आपले गुणी लोक स्पष्ट सांगतात की असा भावभिव ठरवून गाता येणार नाही. ती ज्याची त्याच्या वेळची अर्ज आहे की मला आत्ता काय गावंसं वाटतं, कसं गावंसं वाटतं, तसं मी दरबारीचा सुद्धा ठेका लावायला सांगेन, तशी दरबारीची लय धरायला सांगेन आणि त्यानुसार मी गाईन. त्याच्यामुळे स्टँडर्डायझेशन हवं असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा मला सुद्धा हे मान्य आहे की जर व्यक्ती स्वातंत्र्य आणि व्यक्तिनुसार गायचं असेल तर हे स्टँडर्डायझेशन कठीण आहे, असं होणार नाही. आता आपण शास्त्रीय संगीतातील हेरिटेज आणि जे जुन्या काळातले जे गवई झाले त्यांच्याबद्दल थोडंसं बोलूया की जुन्या काळातल्या अनेक शास्त्रीय गायकांपैकी आपल्याला कोणाची गायकी भावते आणि आपल्या स्वतःच्या गायकीवर कोणाचा सर्वात जास्ती प्रभाव आपल्याला झालेला जाणवतो? कोणाची गायकी भावते असं विचारशील तर आत्ताच उत्तर दिलं की सगळे चांगले चांगले लोक जे आहे त्यांनी चांगलं जन्मभर मेहनत केली आहे, कुठच्या एका गायकीवर आपल्या विचारांचा साथ चढवला आहे आणि स्वतःच्या विचारावर त्या गायकीचा साथ चढवला आहे, ते सगळे लोक चांगलेच आहेत. म्हणजे आपण पाहिलं की जयपूरचे उदाहरण मुद्दाम देतोय की जयपूरचे वेगवेगळे लोक तीच गायकी वेगवेगळ्या प्रकारांनी गात आहेत. केसरबाईंची गायकी वेगळी, निवृत्तीबाईंची गायकी वेगळी, जरा मोगोबाईंची सुद्धा गायकी वेगळी. म्हणजे असे तीनच उदाहरण देतोय, पण त्यांच्यामध्ये खूप वेगळेपणा मला जाणवतो आणि त्यांच्यामध्ये त्यांनी खूप विचार करून स्वतःचं गाणं बनवलं आहे हे सुद्धा जाणवतं. म्हणजे एकाच घराण्यात शिकून सुद्धा आपल्या विचारांनी काहीतरी वेगळं निर्माण करणं ही त्यांच्या बुद्धीची चमक आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा म्हणतो की मला ह्या घराण्याचं गाणं आवडतं तर नेमकं कोणाचं गाणं आवडतं की मला सगळ्यांचं गाणं आवडतं आणि मला सगळ्यांचं माझ्या गाण्यावर त्याचा परिणाम किंवा त्याचं रिफ्लेक्शन आलं पाहिजे असं मी म्हणतो, तेव्हा माझ्या गळ्याची माझी कुवत काय
हे बघून ती रिफ्लेक्शन्स येत असतात. किराणा घराण्याच्या माणसाला जर फैयाज खासाबांचं गाणं आवडलं तर तो आपल्या गायकीत ते सामील करून घेऊ शकत नाही. किंवा आग्रेवाल्यांना जर अब्दुल करीम खान साहेबांचं गाणं आवडलं तर तो त्या तऱ्हेने सरसकट गाऊ शकत नाही, कारण त्या लोकांचं ते सिद्धांत वेगळे किंवा त्यांचे विचार वेगळे. तर एकेका गायकीमध्ये हे सुद्धा असतं. पण तुम्ही एक गायकी चांगली शिकल्यानंतर जेव्हा इतरांचं ऐकता तेव्हा त्यांचं चांगलं काय ते तुम्हाला समजायची पात्रता येते, आणि त्याचबरोबर ह्याच्यातलं काय आपण घेऊ शकतो ही पण पात्रता येते. त्याच्यामुळे प्रत्येक घराण्यातून तुम्हाला काहीतरी चांगलं मिळतं, पण ते तेव्हाच कळतं जेव्हा तुम्ही खूप चांगलं शिकता. मिळतं सगळ्यांकडून चांगलं, पण आधी कळत नाही यांच्यातलं चांगलं काय, त्याच्यातलं उचलायचं काय. आणि त्याच्यात जेव्हा म्हणून म्हणता की आम्ही सगळ्या घराण्यातलं चांगलं घेतो, तो विचार फार इमॅच्युअर वाटतो. घराण्याचाच विचार आपण पुढे नेऊया की शास्त्रीय संगीत ऐकताना घराणं या गोष्टीकडे किती आपण लक्ष देतो, किंवा एखाद्या गायकानी, होतकरू गायकानी घराण्याचं गाणं का शिकलं पाहिजे आणि त्याची आवश्यकता आजच्या काळात किती आहे? आत्ता सगळं सांगितलं तेच त्याचं उत्तर आहे. काहीतरी विचार यायला, तो मांडता यायला, तुमच्या डोळ्यासमोर काहीतरी आकृती पाहिजे की नाही. हा सगळा विचार झाल्यानंतर घराण्याची आकृती तुमच्या डोळ्यासमोर पक्की तयार होते. मग चिजांमधूनही एक आकृतीबंध तुम्हाला मिळतो, गाण्यामधून पण एक आकृतीबंध मिळतो, आणि तुमचा विचार त्या दिशेने जायला लागतो. एक तर तुमचे विचार योग्य दिशेने जाणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण नेहमी सांगतो, नेहमी म्हटलं जातं की गुरु आपल्याला वाट दाखवतो. गुरु वाट दाखवतो त्याचा अर्थच तो आहे की त्यांनी जो आजपर्यंत विचार केलेला आहे त्या विचारापर्यंत तुम्हाला तो घेऊन जातो. ती गुरुनी वाट दाखवणे आहे. पण त्याच्यानंतर त्या वाटेने जायला लागला की तुम्हाला चुकायला होत नाही. त्या गुरुला पण खात्री असते आणि तुम्हाला सुद्धा खात्री असते की आपण ह्या वाटेने गेलो की डेस्टिनेशन नक्की आहे, आपण कुठेतरी जाऊन पोचणार आहोत नक्की. मग कुठेतरी जे जाऊन पोचता ते कुठेतरी म्हणजे कुठेतरीच असं नाही आहे, योग्य ठिकाणी पोचता. आणि तुम्ही आपली वाट काढत काढत जाता. ते तुम्ही जेव्हा वाट आपली थोडीशी वेगळी, एखादं डायव्हर्जन वगैरे तुम्ही जेव्हा घेता तेव्हा ते तुमचं स्वतःच असतं काहीतरी, पण ती वाट चुकलेली नसते. प्रत्येक वेळा आपण पहा की एखादी काहीतरी लकब आपण वेगळी, ती आपली स्वतःची असते, पण आपल्याला माहिती आहे की आपली ही वाट वगैरे काही चुकलेली नाही, आपण त्याच वाटेने जातो आहे. हे आपल्याला काहीतरी सुचलेलं आहे त्यावेळी, आणि हे आपल्या गाण्यामध्ये चांगलं बसत आहे. तर हे घराण्याचं गाणं शिकण्याचं महत्त्व आहे. आणि जेव्हा तुम्ही काहीच शिकत नसता तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर सगळा अंधारच असतो. एक तर तुम्ही षड्ज लावता, साधी गोष्ट आहे, षड्ज लावल्यानंतर कोणता सूर लावता, तुमचं काय म्हणणं आहे बोला. गाताना आपण सा लावला, त्याच्यानंतर मनात काय असतं, पुढचा सूर. पुढचा सूर म्हणजे कुठच्या बेसिसवर लावता तुम्ही? स्वराच्या साच्याच. ते बंदिशीच्या बेसिसवरच लावता, हे मला म्हणायचं. घराण्याची बंदिश तुमच्या डोक्यात पक्की असली की तुम्ही सा लावल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर जो एखादा सूर येतो ना, तो त्याच्यावर कशावर तरी आधारित असतो. मी सारे सा ग करायचं असलं तरी मला तो कुठल्या तरी बंदिशीतच आलेला असतो, स्वरबंध आहे, त्याच्याशिवाय पुढचा सूर लागत नाही.
माझ्या मनात हा पूर्वी विचार यायचा की एखादा माणूस सुरू होतो तर काय करतो सहा नंतर काय करतो, म्हणजे खूप जेव्हा बंदिशी एखादा माणूस शिकतो तेव्हा त्या बंदिशीचे सगळे प्रवाह एकत्रित तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या मनात येत असतात आणि त्यावेळेला योग्य वाटेल तसा तुम्ही एक प्रवाह उचलता आणि तो प्रवाह म्हणजे मग त्याच्यातला सूर लावता पहिला. म्हणजे तुम्ही मग सारे सा ग करायचं की सारे प ग करायचं की धसा रे ग रे करायचं, हे सगळं काही पण केलेलं चालतं, पण त्याच्याही तुमच्या मनात एक पार्श्वभूमी निर्माण होते की मी आत्ता सा लावल्यानंतर काय करू. भूपाचा जर प्रश्न आला तर जबही सब निरपत सुरू झालं, जय बाई असं काहीतरी तुमच्या मनात येईल. म्हणजे ग रे साप ग, ह्याच्यासाठी तुम्हाला विचार करावा लागला नाही, कारण ती बंदिश तुमच्या डोक्यात आली. आणि त्याच्या पुढे जाऊन मला असं म्हणायचं आहे, जो सगळ्यात महत्वाचा विचार आहे की असं करून करून जेव्हा तो गवई सिद्ध पुरुष होतो, सिद्ध पुरुष झाल्यानंतर त्याच्या मुखातनं जे जे काही निघतं ते सिद्ध रूपातच निघतं. म्हणून मोठी माणसं जेव्हा असतात तेव्हा त्यांच्या त्या वाणीला एक सिद्धता आलेली असते. तसं आपल्या बंदिशी आपले सूर हे सिद्ध होऊन जेव्हा बाहेर पडतात तेव्हा क्रम कोणचा किंवा इतर अनुषंगाने काय विचार करावा लागेल हा विचार करायची गरज पण पडत नाही, इतकं सहज ते बाहेर येत जातं. आपण म्हणतो प्रत्येक गोष्ट विचार करून झाली पाहिजे, पण तुम्ही जे तुमच्या गळ्यातनं जो सूर निघतो तो तुम्हाला काहीतरी मांडणीचा एक भाग होऊनच बाहेर येतो. हा माझा अनुभव आहे की मी प लावतो की ग लावतो की ध लावतो हा तिथे प्रश्न उद्भवत नाही. तुम्ही सा लावला आणि दुसरा कुठला तरी सूर दाबला नेमका, त्याच्या पुढे काय करायचं ते तुम्हाला कळत आहे, कारण तुमच्या डोक्यामध्ये पण सिद्ध विचार आहेत, तुमच्या मनामध्ये एक सिद्ध बंदिश आहे, तुमच्या समोर रागाचं रूप सिद्ध झालेलं आहे, म्हणून तुमच्या हातातनं जे येईल ते सिद्धच होईल. ठीक आहे ना. अमुक राग म्हणजे या घराण्याचा असा एक आपण विचार मानतो, तर असं काही आहे का? आणि कोणते राग सर्वसाधारण सगळ्या घराण्यांमध्ये सारख्या पद्धतीने मांडले त्याचं मी जातात? आधी उत्तर दिलेलंच आहे खरं तर, की काही लोकांनी ते राग गाऊन ते प्रसिद्ध केले, तर त्या माणसासाठी ते राग असतात, पण तो ज्या घराण्याचा असतो त्या घराण्याचे ते राग म्हणून म्हटल्या जातात. आता उदाहरणच द्यायचं तर सगळे अछोप राग बरेचसे अल्लादिया खासाहेबांनी जे निर्माण केले ते जयपूरवाल्यांनी गायले. त्याच्यामुळे मग असं म्हणण्याची पद्धत पडली की बिहागडा गावा तर जयपूरवाल्यांनीच, कुकुब बिलावल गावा तर जयपूरवाल्यांनीच, अजून खोकर गावा तर जयपूरवाल्यांनीच, अशी ती म्हणायची पद्धत पडली. म्हणजे दुसऱ्या घराण्यात गाणारच नाही असं नाही. अल्लादिया खासाहेबांचे राग साहजिकच त्यांच्या घराण्याच्याच लोकांनी गायले, पण त्या घराण्याच्या लोकांनी इतर सुद्धा जे राग गायले ते सुद्धा काही त्यांच्या नावावर लागले खूप चांगले गायल्यामुळे, पण ते राग बाकीच्या घराण्यातल्या लोकांनी सुद्धा गायलेले आहे. म्हणून अमक्या घराण्याचा राग असं काही म्हणायची गरज नाही. ते अनुषंगिक आहे, ते त्या व्यक्तीनुसार व्यक्तिगत आहे की एक माणूस बिहागडा चांगला गातो, हाच माणूस खोकर चांगला गातो, एक माणूस अजून रामकली चांगला गातो, पण रामकली इतर घराण्यात सुद्धा गातात. पुढे तुम्ही जर एखाद्या विशिष्ट घराण्याची गायकी शिकलेले असाल तर दुसऱ्या घराण्याची गायकी ऐकत असताना त्याकडे कसं पाहता आणि यावर तुमच्या शिक्षणाचा काही प्रभाव असतो का? खरं तर ह्याचं पण उत्तर मी देऊन टाकलेलं आहे. जेव्हा आपण एखाद्या घराण्यात व्यवस्थित शिकतो तेव्हा माझी समज वाढलेली असते.
समज वाढल्यानंतर मी दुसऱ्या घराण्याचा माणूस काय करतोय ते पण मला कळत आहे. मी माझं घराणं आणि त्यांचं घराणं याचं जेव्हा तुलनात्मक काहीतरी माझ्या डोक्यात सुरू होतं तेव्हा मी काय करतो आणि समोरच्या घराण्याचा गवई काय करतो ते मला कळतं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की त्यांच्या घराण्यात चांगलं काय ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी पूर्वीच सांगितलेली आहे, जेव्हा आपण चांगलं शिकलेलं असतो तेव्हा दुसरा काय चांगलं शिकलेला आहे, ते किती कष्टसाध्य आहे आणि त्याच्यावर त्याची किती कमांड आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. त्याच्यामुळे त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला उदारमतवादी आणि फार व्यापक असतो. हा व्यापक आणि उदारमतवादी जर दृष्टिकोन आपण अंगी बांधला तर आपल्याला दुसऱ्यातलं चांगलं कळू शकतं. बरेचदा काय होतं की आमचं घराणं खूप चांगलं, आमचं घराणं खूप चांगलं म्हणजे मग दुसऱ्यांचं चांगलं नाही का? तर ते जेव्हा आमचंच घराणं खूप चांगलं असं म्हणण्याची जेव्हा पद्धत पडते तेव्हा तुम्ही एका दृष्टीने त्यांच्यावर अन्याय करत असता आणि तुम्ही तुम्हाला सुद्धा फसवत असता. मला जर माझं काय ते चांगलं काय ते कळतं आणि माझं चांगलं काय ते तुम्हाला कळावं अशी माझी अपेक्षा असते, तेव्हा माझ्याकडून सुद्धा तोच विचार झाला पाहिजे की त्याचं चांगलं काय आहे आणि त्याचं चांगलं किती कष्टाने मिळवलं आहे आणि तो मांडताना सुद्धा ते किती सुरेख मांडतो आहे आणि मग मला घेण्यासारखं त्याच्यातलं काय आहे. असं हे सगळे विचार एकत्र आपल्या समोर येतात. म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन माझा कसा आहे म्हणण्यापेक्षा आपला दृष्टिकोन व्यापक असला पाहिजे, एवढंच मी सांगेन. यानंतर आपण या सत्राची सांगता करणार आहोत. तर आपण अनेक बंदिशी रचल्या आहे रसदास या नावाने. तर भूप्रागातील आपली एक बंदिश एक काही वेळ गाऊन आपण या सत्राची सांगता करूया.